नमस्कार, तर मी दिव्यास किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत। तर सर्व माझ्या मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल खुसखुशीत तिळाची वडी। जर ही वडी तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर अजिबात चुकणार नाही, कारण की एवढी सोपी पद्धत या वडीची आहे आणि ही वडी जी आहे ती खायला एकदम मस्त आणि बनवायला एकदम सोपी असल्यामुळे तुम्ही कधी पण ही वडी बनवू शकता। आणि ही जी वडी आहे ती महिनाभर छान अशी टिकली जाते। आणि जर तुमच्याकडे लहान मुले असतील तर तिळाची वडी ही आहे ते एकदम पौष्टिक आहे, कारण की तिळामध्ये भरपूर सारं कॅल्शियम असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे जास्त प्रमाणात खाल्ले जातात। चला तर मग आता आपण टाइम न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी आता 1 वाटीवर शेंगदाणे घेतलेले आहे, तर मोठी वाटी आहे ते छान असे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत। तर आता इथे मी जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण तीळ पण घेतलेले आहेत आणि तिळाचा तळतळ आवाज येईपर्यंत आपल्याला हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत। त्यानंतर आता हे जे तीळ आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे जे आहेत त्याचे सर्व साल मी इथे काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी बारीक करून घ्यायचे आहेत। तर थोडंसं बारीक असाच शेंगदाण्याचा कूट मी इथे केलेला आहे। तर सर्व शेंगदाणे मी इथे बारीक करून घेतलेले आहेत। त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला तीळ आहेत तीळ पण बारीक करून घ्यायचे आहे, परंतु थोडेसे तीळ जे आहेत ते मी थोडेसे मोठे सरस ठेवणार आहे की जेणेकरून की जे तीळ जे आहे ते आपल्या चिक्कीमध्ये छान असे दिसतील। तर दोन्ही सारण मी व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गूळ घालायचा आहे, कारण की 2 वाटी 1 वाटी शेंगदाणा आणि 1 वाटी तीळ आहे, म्हणजे 2 वाटी इथे मिश्रण झालेलं आहे। त्यासाठी मी इथे आता 1.5 वाटी गूळ घातलेला आहे। हा ऑर्गॅनिक गूळ आहे त्यामुळे त्याचा कलर हा जो आहे तो जास्त लाल नाही आहे। तर त्यानंतर हे जे गूळ आहे तो आपल्याला 5 ते 10 मिनिट छान असा वितळेपर्यंत मी इथे ताटाला तूप लावून घेत आहे। तर तुम्ही इथे बघू शकता पाण्याचा अजिबात वापर न करता हा जो गूळ आहे तो मिक्स मी करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अजिबात गाठी पण झालेले नाही आहेत। त्यानंतर 1 चमचा साजूक तूप मी तिथे घालणार आहे की जेणेकरून जी आपली चिक्की आहे ती कडक नाही होणार आणि चिक्कीला जो आहे तो कलर तो एकदम छान असा कलर या चिक्कीमध्ये येईल। आणि त्यानंतर त्यामध्ये मी तर तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे कूट होतं ते मिक्स केलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर मी इथे गॅस हा बंद केलेला आहे की जेणेकरून आपली जी चिक्की आहे ती कडक नाही होणार। त्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर गॅस हा लगेच बंद करायचा आहे। तर आता हे जे मिश्रण आहे तर ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते उलटण्याच्या सहाय्याने छान असं सर्व ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि थोडंसं हे जे मिश्रण आहे ते गरम असल्यामुळे मी इथे वाटीला जो आहे ते थोडंसं तूप लावून इथे वाटीच्या सहाय्याने छान असं सर्व ठिकाणी मिश्रण हे मी पसरून घेतलेलं आहे। तर तुम्ही इथे बघू शकता की ते मस्त असं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे आणि 5 ते 10 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला या मिश्रणाच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। तर मी पिझ्झा कटरच्या सहाय्याने या वड्या पाडून घेत आहे। तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने पण या वड्या पाडू शकता। तर तुम्ही इथे बघू शकता की ती छान अशा या वड्या माझ्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या ज्या वड्या आहेत तर आपल्याला त्या वड्या लगेच काढायच्या नाही आहेत। तर 15 ते 20 मिनिटांनी आपण या वड्या काढू शकतो। लगेच जर काढल्या तर वड्या तुटण्याची शक्यता असू शकते। त्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी या वड्याला काढत आहे, थोडंसं उलटण्याच्या सहाय्याने थोडंसं त्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त आणि अख्खीच्या अख्खी वडी सर्व वड्या निघालेल्या आहेत। तुम्हाला मी अजून 2-3 वड्या काढून दाखवत आहे। तर तुम्ही बघू शकता मस्त आणि झटपट अजिबात त्याचा पाक न घेता ही वडी तयार झालेली आहे आणि एकदम खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे। तर तुम्हाला माझी ही वडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या सर्व यूट्यूब मैत्रिणींना मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार। धन्यवाद। तर भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत। धन्यवाद।